आपल्या जिल्ह्यामध्ये 600 पेक्षा जास्त मुली ह्या वेश्या व्यवसायामध्ये इन्व्हॉल्व आहेत आणि त्यांना तसं विक्टीम बनवलेलं आहे. तर माझ्यासाठी हे धक्कादायक होतं. हा बळी जाण्या इतक्या परिस्थितीमध्ये आहे. सेक्स सेल करायला किंवा सेक्स बाय करायला आपण नाही म्हटलं पाहिजे की सिंधुदुर्ग हे सोर्स डिस्ट्रिक्ट पण आहे, म्हणजे इथून मुली दुसरीकडे नेल्या जातात. हे डेस्टिनेशन पण आहे, म्हणजे बाहेरून मुली इथं विक्रीसाठी आणल्या जातात. आणि तिसरा हा ट्रान्झिट पॉईंट पण आहे, म्हणजे कुठून तरी आणल्या जातात आणि कुठेतरी पोचवायच्या असतात. दरम्यानच्या काळात ते सिंधुदुर्गमध्ये केलं. एक ऑर्गनाइज क्राईम आहे. म्हणजे हा फक्त सोशल इश्यू म्हणून नाही विचारायला येत आहे ना, हे संघटित आहे. म्हणजे मुलींना टॅप करण्यासाठी लक्ष ठेवून राहणारी माणसं. अशा सगळ्या नातेसंबंधामध्ये आपण अडचणीत येण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे अलर्ट करणारी अशी गोष्ट आहे की हे सगळं तरुण मुलींनी लक्षात ठेवायला पाहिजे की आपल्यावरती कंटिन्युअस वॉच आहे आणि आपण कधीही आपण त्याचे भक्ष बनू शकतो. त्यामुळे सावध राहायला. प्रॉस्टिट्यूशनमध्ये गेली, प्रॉस्टिट्यूशनमध्ये अनेक वर्ष ती राहिली. तिने परत यायचं म्हटलं तर तिला आव्हानं ही आहेच. सोसायटी तिला ॲक्सेप्ट करत नाही. या घरंदाज महिलांचे रक्षण आहे. मग मोठं सामाजिक काम झालं ना. मग आमच्या घरातली आम्ही मुलगी नाही पाठवणार ना. म्हणजे मग हे आपण दुसऱ्याचं दुःख, दुसऱ्याची वेदना किंवा शोषिताची वेदना त्याला सुदिंग व्हावी, सुसह्य व्हावी म्हणून आपण त्यांना असं म्हणतो की काय, असं मला वाटतं की असा विचार पूर्ण देशामध्ये या धंद्यात ढकलल्या जातात नव्याने. मुली म्हणजे घराचं, समाजाचं आणि देशाचं भविष्य. मात्र याच भविष्याच्या सुरक्षेवर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. भीतीच्या सावटाखाली त्यांचं बालपण हरवून जातंय. यामध्ये सर्वात धोकादायक बाब म्हणजे वुमन ट्रॅफिकिंग. ही केवळ एक सामाजिक समस्या नाहीये, तर मानवतेवरचा घाला आहे. असंख्य मुली, महिलांना वेश्या व्यवसायासारख्या दलदलीत अडकवलं गेल्याची आकडेवारी समोर येते आणि संवेदनशील माणूस म्हणून आपल्याला धक्काच बसतो. जुलै महिना अँटी ट्रॅफिकिंग मंथ म्हणून साजरा होतो. याच पार्श्वभूमीवर आपण या विषयावर अधिक जाणून घेणार आहोत एका अशा व्यक्तीकडून जी या क्षेत्रात कार्यरत आहे आणि अशा मुलींसाठी काम करणाऱ्या गोव्यातील अर्ज या संस्थेशी जोडली गेली आहे. ती म्हणजे सिंधुदुर्गमधील ज्येष्ठ मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर रुपेश पाटकर सर. सर, आपलं मनपूर्वक स्वागत. नमस्कार. आजचा विषय महत्त्वाचा आहे, थोडा वेगळा आहे आणि त्यावर अधिक लक्ष देण्याची गरज आहे. अर्थात मी जसं म्हटलं तसं की अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग यावर आपण आज बोलतोय. सर, सिंधुदुर्गातल्या या सगळ्या परिस्थितीविषयी आपण अभ्यास केलाय आणि एक धक्कादायक आकडेवारी सुद्धा समोर आली आहे. नेमकं ही परिस्थिती काय आहे आणि तुम्हाला जाणवलेल्या गोष्टी कोणत्या? झालं असं की मी ज्या संस्थेकडे काम करतो, अन्यायरहित जिंदगी, तिथं मी ॲक्च्युली सायकॅट्रिस्ट म्हणून जातो. आणि त्यांनी एक सर्वे केला एका म्हापसा सिटीचा. आणि त्यावेळी असं लक्षात आलं की त्याच्यामध्ये म्हापसा सिटीमध्ये ज्या मुली प्रॉस्टिट्यूशनमध्ये आहेत त्याच्यापैकी 10% मुली ह्या सिंधुदुर्गातून आलेल्या आहेत. आणि त्यामुळे माझ्यासाठी ही धक्कादायक गोष्ट होती की माझ्या जिल्ह्यातल्या मुली जर इतक्या मोठ्या प्रमाणात तिथं जात असतील तर आपण इथं जिल्ह्यात काय परिस्थिती आहे हे पाहावं. म्हणून मी इथं बऱ्याच लोकांना भेटलो, बऱ्याच ठिकाणी गव्हर्नमेंट एजन्सींना भेटलो, NGOना भेटलो, वेगवेगळ्या लोकांना जे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतात त्यांना भेटलो. आणि त्याच्यातून मला धक्कादायक बातमी मिळाली. आणि ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये 600 पेक्षा जास्त मुली ह्या वेश्या व्यवसायामध्ये इन्व्हॉल्व आहेत आणि त्यांना तसं विक्टीम बनवलेलं आहे. तर माझ्यासाठी हे धक्कादायक होतं. आणि दुसरं धक्कादायक माझ्यासाठी हे होतं की आत्ता जे वापरले जातात मेथड, त्या मेथड म्हणजे टेक्नॉलॉजीचा उपयोग करून मेथड वापरल्या जातात आणि त्यामुळे कोणीही सेफ राहिलेलं नाही. एव्हरी पर्सन इज वेलनरेबल असं म्हणणं आहे, म्हणजे प्रत्येक जण हा बळी जाण्या इतक्या परिस्थितीमध्ये आहे. त्यामुळे मला असं वाटलं की हे लोकांशी पण बोललं पाहिजे. ह्याच्यातला जो धोका आहे तो आपण शेअर केला पाहिजे. मला महत्त्वाची गोष्ट अशी वाटते की आपण सगळ्यांनी की सेक्स सेल करायला किंवा सेक्स बाय करायला आपण नाही म्हटलं पाहिजे. कारण हा जो पूर्ण व्यवसाय आहे तो 3 घटकांवरती अवलंबून असतो. एक म्हणजे आपण विचारात घेऊया की डिमांड तयार होते, म्हणजे काही लोक सेक्स विकत घेऊ इच्छितात. त्याच्यामुळे त्यांच्या ह्या मागणीमुळे हा बाजार उभा राहतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि जर अशी मागणी आहे तर मग त्या मागणीसाठी म्हणून मुली आणल्या जातात. आणि ह्या व्यवसायावरती बेनिफिट मिळवणारे जे अदृश्य भागीदार आहेत ते आपल्या कधीच लक्षात येत नाहीत. म्हणजे ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी जिथं चालवले जातात, म्हणजे त्याच्यासाठी लॉजेस असतील, हॉटेल असतील, त्यांना घेऊन जाणारे काही व्हेकल असतील, त्या व्हेकलचे मालक असतील, हे सगळे त्याचे बेनिफिशरी आहेत.
त्यामुळे हा जो दुसरा घटक आहे की जो बेनिफिशरींचा घटक आहे, जो डिमांडच्या पलीकडे आहे, की जो ह्या ॲक्टिव्हिटीवरती जगतो, पण त्याला वाटत नाही की हे आपण करतो आहोत हे विघातक कृत्य आहे असं त्यांना वाटत नाही. आणि तिसरी अर्थातच त्या मुली, पण ज्या विक्टीम असतात, ह्या 3 घटकांपैकी 2 घटक हे मला असं वाटतं की हे क्राईम करतात आणि तिसरी जी व्यक्ती आहे ती विक्टीम आहे, ह्याच्यातली शोषित आहे. आणि हे प्रमाण इथं आपल्या जिल्ह्यामध्ये आहे आणि हे बदलतं आहे. म्हणजे पूर्वी एक काळ असा होता की ज्यावेळी देवदासी प्रथा होती, त्याच्यानंतर रेड लाईट एरिया आला, त्याच्यानंतर मसाज पार्लर आले आणि आता ऑनलाईन ह्या सगळ्या गोष्टी आल्या. अर्थात सायमल्टेनियसली हे सगळे फेनॉमेना आहेत. म्हणजे अजूनही काही ठिकाणी रेड लाईट एरिया आहेत, अजूनही ऑनलाईन हे होत चालतं, मसाज पार्लर आहेत, ह्या सगळ्या गोष्टी. इव्हन देवदासी प्रथासुद्धा उत्तर कर्नाटकामध्ये अजूनही आहे. त्यामुळे हे सगळं एकत्र नांदत असताना मला असं वाटतं की हे लोकांशी आपण बोललं पाहिजे. तर माझ्या स्टडीतून मला जे जाणवलं तो म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो इथं हे तिन्ही फेनॉमेना. सिंधुदुर्गमध्ये मला जे जाणवलं ते असं की सिंधुदुर्ग हे सोर्स डिस्ट्रिक्ट पण आहे, म्हणजे इथून मुली दुसरीकडे नेल्या जातात. हे डेस्टिनेशन पण आहे, म्हणजे बाहेरून मुली इथं विक्रीसाठी आणल्या जातात. आणि तिसरं हा ट्रान्झिट पॉईंट पण आहे, म्हणजे कुठून तरी आणल्या जातात आणि कुठेतरी पोचवायच्या असतात, दरम्यानच्या काळात त्या सिंधुदुर्गमध्ये ठेवल्यात. ह्या तिन्ही पॉईंटच्या दृष्टिकोनातून सिंधुदुर्ग हे आढळलं. आणि दुसरी गोष्ट मला स्टडीमध्ये आढळली की हे आपल्याला पूर्वी काय वाटत होतं की देवदासी प्रथेतून किंवा ठराविक घरातून लोक येतील, पण आत्ता माझ्या इथं लक्षात आलं की फॅमिलीमध्ये राहणाऱ्या महिलासुद्धा ह्याच्यामध्ये व्हिक्टीम बनवल्या गेल्या, पीडित आहेत. त्यांना वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे मग ते शोधणं होतं. म्हणजे सिंगल पेरेंट कोण आहे, घरामध्ये क्रायसिस काय आहे, घरामधले अडचणी, आर्थिक अडचणी काय आहेत, घरात अल्कोहोलिझम आहे का, आणि याचा हे करून ट्रॅप करण्याचं हे मला इथं दिसलं. आणि ज्याच्यामध्ये काही ठिकाणी तर बॉयफ्रेंडने ब्लॅकमेल करणं, म्हणजे बॉयफ्रेंडने सेक्शुअल ॲक्टिव्हिटी करणं, त्याची व्हिडिओग्राफी करणं आणि ब्लॅकमेल करणं, हे फेनॉमेना मला आढळले. त्यामुळे मला असं वाटतं की ह्याच्यावरती आपल्याला महत्त्वाचं असं आहे की जी चर्चा करायला पाहिजे. पण सर, तुम्ही आता ज्या मेथड म्हणताय की त्याचा वापर करून मुलींना अडकवलं जातं, त्याबद्दल सविस्तर कशा पद्धतीने तुम्ही सांगू शकता की नेमकं काय केलं जातं? आपण एक लक्षात घेऊया की हे एक ऑर्गनाइज क्राईम आहे. म्हणजे हा फक्त सोशल इश्यू म्हणून नाही विचारात घेता येणार, हे संघटित आहे. म्हणजे मुलींना टॅप करण्यासाठी लक्ष ठेवून राहणारी माणसं आहेत. आणि त्यामुळे हे सगळ्यांना सावधगिरीचा इशारा देण्याची आवश्यकता आहे की आपण सोशल मीडियावरती असतो, आपण वेगवेगळ्या पोस्ट टाकतो, त्यावेळी कोणीतरी आपल्याला ऑब्झर्व करत असतं, वॉच ठेवत असतं, आणि ह्याच्याबाबत आपण जागृत व्हायला पाहिजे. तर पहिल्यांदा तुम्हाला आयडेंटिफाय करतात, नंतर तुम्हाला मेसेज पाठवून कनेक्ट करतात. कनेक्ट झाल्यानंतर तुमच्याशी थोडंसं गुडविल तयार करण्याचा प्रयत्न करतात, तुमचे जे इश्यू असतील त्याच्याविषयी ते बोलतात, आणि जेणेकरून तुम्हाला लालचावतात की तुम्हाला नोकरीचं आमिष असतं, लग्नाचं आमिष असतं, अधिक चांगल्या पगाराच्या नोकरीचं आमिष असतं, आणि याच्यामुळे माणसं त्याच्याशी जोडली जातात. त्याच्यानंतर ते काय करतात की या लोकांना आयसोलेट करण्याचा प्रयत्न करतात, म्हणजे इतर नातेवाईकांशी किंवा इतर मंडळींशी तोडण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यानंतर त्यांना त्यांचे डिसिजन जे आहेत ते डिसिजन ते लोक घ्यायला लागतात, आणि डिसिजन घेऊन मग एक दिवस त्यांना प्रवृत्त करतात की घरातून पळून जाण्यासाठी. कारण घरातून जर या गोष्टीला विरोध असेल तर पळून जाण्यासाठी हे करतात, आणि एकदा मुलगी पळून आली की मग तिला विकतात. तर त्यामुळे अशा वेगवेगळ्या स्टेपमधून जातो. त्यामुळे आपण अलर्ट असलं पाहिजे असं मला वाटतं. तुम्ही आता जसं म्हटलंत की आता त्याचे प्रकारही बदललेत, म्हणजे ह्या सगळ्या व्यवसायाचे पहिल्यांदा देवदासी वगैरे या सगळ्या प्रथा होत्या आणि आता ऑनलाईन झालं. अशा नेमक्या कुठल्या घटना आहेत? आणि माझ्या मते तुम्ही मागे एक अभ्यास सुद्धा केलेला होता यावर, तो नेमका काय होता? मी तुला घटनाच सांगेन. अलीकडची एक 5-6 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. वास्कोतली एक मुलगी जी कामासाठी मडगावमध्ये जायची, आणि कामासाठी म्हणजे शिकायला जायची. ती तिथं काहीतरी ऑफिस सेक्रेटरीचा कोर्स काहीतरी होता, 12वी तिने केलेला, 19 वर्षाची मुलगी. आणि एक दिवस ती घरी परत आली नाही. ऑब्व्हियसली सगळ्यांनी शोधाशोध सुरू केली, तिला फोन केला तर रिंग वाजते, उचलत नाही आहे, मेसेज केला, मेसेजला रिप्लाय येत नाही आहे, सगळ्या मित्रमंडळींकडे विचारलं तर मित्रमंडळींकडे काही हे होत नाही आहे. आणि असं मग त्यांनी पोलीस कंप्लेंट केली. तर पोलिसनी पण म्हटलं की कसं शोधणार, म्हणजे ह्याच्यासाठी पोलीस हे करत होती. तितक्यात त्या मुलीचा मेसेज आला, आणि मेसेज असा आला की मी स्वेच्छेने निघून जाते आहे, मला शोधण्याचा प्रयत्न करू नये, आणि मी माझ्या भल्यासाठीच जाते आहे, मला समजतं माझं भलं बुरं, असं म्हणून तिने तो मेसेज केला. आणि ह्या मेसेजवरती अर्थातच पोलीस म्हणाले की ही किडनॅपिंगची केस नाही आहे, 19 वर्षाची मुलगी, मेजर मुलगी, व्हॉलंटरी जाते आहे, तर आपल्याला कसं हे करता येईल.
पण साहजिक आहे, आई वडील अस्वस्थ होते. त्यांनी अर्ज NGOशी संपर्क केला आणि मग अर्जने हे सांगितले की कोणत्याही परिस्थितीत त्या मुलीशी तुम्ही रॅपो ठेवा. झालं होतं असं की ज्या दिवशी ती गेली त्या दिवशी तिला फी भरायची होती आणि तिच्याकडे 35,000 रुपये होते. आता 35,000 रुपये ती घेतले आणि ती निघून गेली. एक पालकांच्या मनात एक हॉस्टिलिटी सुद्धा तयार होण्याची, म्हणजे हे न सांगता पैशाचा मिसयूज केला की काय, असंही काही वेळा वाटण्याच्या शक्यता असतात. तर इथं त्यांनी सांगितलं की तुम्ही संपर्कात राहा, तिला ओरडू नका, तिच्याशी कॉल करून हे करा. आणि सायमल्टेनियसली पोलिसनी सुद्धा तपास करायला सुरुवात केली आणि तिचा जो मोबाईल होता तो ट्रॅक करायला सुरुवात केली. आणि मग त्यांच्या लक्षात आलं की त्यांचं लोकेशन पुण्यामधलं दाखवत आहे. पुण्यामध्ये बुधवार पेठ हा रेड लाईट एरिया आहे, त्याच्या जवळचं हॉटेल मध्ये लोकेशन दाखवत आहे. तेव्हा मग पोलिसांनी तिथं जायचा असा विचार केला की तिला तिथून हे करण्यासाठी नातेवाईक वगैरे, तोपर्यंत लोकेशन बदललं आणि मग बडोदा, सुरत, अहमदाबाद असं लोकेशन दाखवायला लागलं. आणि त्यामुळे ती म्हणजे हे समजेनच घरातल्या व्यक्तींना. आणि मग पोलिसनी आणखी इन्व्हेस्टिगेशन केलं. सुरतचं लोकेशन आल्यानंतर ते सुरतला गेले. त्या व्यक्तीचं म्हणजे समहाऊ त्यांना तो व्यक्ती फाउंड आउट झालं असं की ती फेसबुकवरती होती मुलगी आणि ते घरातल्यांना कोणालाच माहिती नव्हतं. म्हणजे घरात इतकं स्ट्रिक्ट असल्यामुळे सोशल मीडियामध्ये तुम्ही असू नये, पण तिच्या सख्या बहिणीला माहिती नव्हतं तिचं फेसबुक अकाउंट आहे. आणि त्या अकाउंटवरती तिला एका मुलाने फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. आणि ही फ्रेंड रिक्वेस्ट केव्हा पाठवली, तिने एक पोस्ट टाकली होती आणि ती पोस्ट अशी होती की मी घरात कोणालाच नकोशी आहे, म्हणजे मला हे नाही आहे, कोणी सपोर्ट नाही आहे, अशा प्रकारची निराशेची. आणि बऱ्याच वेळा लोक असं करतात, आपले निराशेच्या इमोशन्स वगैरे सोशल मीडियावरती टाकतात. हे इथं आपण सावध असलं पाहिजे. आपल्याला तिथं काउन्सिलर नाही आहेत, आपण ओपन स्पेसमध्ये आपल्या इमोशन व्यक्त करतो आहोत आणि त्या कोणीतरी बघतंय. आणि तिला फ्रेंड रिक्वेस्ट आली, तिने त्याची प्रोफाईल बघितली. त्या मर्सिडीज गाडीच्या पुढ्यात एक रुबाबदार तरुण आणि मागे 7 स्टार हॉटेलचा फोटो आणि त्याचा व्यवसाय म्हणून त्याने डायमंड मर्चंट म्हणून टाकला होता. आणि त्यामुळे तिला साहजिक आहे, तिने संपर्क केला, तिचं चॅटिंग सुरू झालं. मग त्याने सहानुभूतीपूर्ण बोलला तो आणि नंतर त्याने बोलवलं तिला आणि त्याने पहिल्यांदा पुण्याला बोलवलं. तो म्हणाला की आपण गुजरातहून तिथं येतो आणि मग तो तिला गुजरातमध्ये घेऊन गेला. दरम्यानच्या काळात तिच्याकडचे जे पैसे होते ते संपत आले आणि ती अस्वस्थ व्हायला लागली आणि त्याच्याही लक्षात आलं की पोलीस स्ट्रेस करताय. पोलिसने कॉन्टॅक्ट करून, हे मात्र मी म्हणेन की पोलिसने खूप पॉझिटिव्ह हे केलं. त्यांनी गुजरात पोलिसांशी कॉन्टॅक्ट करून त्याचं लोकेशन शोधून काढलं. तो मुलगा 8वी पास असेल आणि त्याची एक बहीण होती, आईवडील नव्हते, बहिणीचं लग्न झालं होतं आणि हा मुलगा असाच इकडे उडाणटप्पू कसा राहत होता. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तो हिच्या संपर्कात आला आणि हिला अगोदर जे हे वाटत होतं ते त्याला भेटल्यानंतर ते काहीच नव्हतं. आणि शेवटी ती इतकी रडायला लागली की तिने शेवटी त्यांना फोन केला आईवडिलांना आणि आईवडिलांनी सांगितलं की ठीक आहे, आम्ही तुला हे करतो, काहीच काळजी करू नको, ये त्या मुलाला घेऊन ये. आणि पोलीस मागे असल्यामुळे तो माणूसही बिथरला आणि ती मुलगी म्हणजे सापडली आपल्याला. पण प्रश्न असा आहे की समजा त्याने तिला विकली असती किंवा हे सगळं कॉन्टॅक्ट व्हायच्या आधी किंवा नातेवाईकांनी इनिशिएटिव्ह घेतलं नसतं किंवा पोलिसने इनिशिएटिव्ह घेतलं नसतं तर ती बाजारातच गेली असती ना. दुसरी पण मी एक केस तुला सांगेन, ती अलीकडची. म्हणजे अलीकडे तुम्ही बातमी वाचली असेल की ओल्ड गोव्याला एका बापाला आणि नवऱ्याला, म्हणजे एका तरुण माणसाला, काहीतरी 25-30 वर्षाचा मुलगा असेल तो, त्याला अटक केली कारण त्याने आपल्या बायकोला आणि मुलीला विकण्याचा प्रयत्न केला म्हणून. आणि ही गोष्ट कशी, हा मुलगा ॲक्च्युली आसामचा आणि त्याची जी बायको होती ती दार्जिलिंगची. त्या दार्जिलिंगच्या बायकोला सोशल मीडियावरतीच हा भेटला. घरात हिने काही सांगितलंच नाही आणि त्याच्याबरोबर ती पळून बेंगलोरला आली. बेंगलोरहून ते केरळला गेले, केरळला काही राहिले आणि 1-1.5 वर्ष काहीतरी झालं, त्यांना मूल पण झालं. त्या मुलाला घेऊन ते परत हुबळीला आले आणि तिथं तो शेफचं काम करत होता, हॉटेलमध्ये काम करत होता. आणि त्यावेळी तिने ऐकलं की तो कोणाशी तरी फोनवरती बोलतोय आणि तिच्याविषयी दर सांगतोय. आणि त्यावेळी ती घाबरली आणि तिथून ती मुलासकट पळून दार्जिलिंगला गेली. आणि मग त्यांनी बंगाल पोलिसांकडे कंप्लेंट लॉन्च केली आणि मग पोलिसांनी त्याचा फोन ट्रॅक करून शेवटी त्याला ह्याच्यामध्ये पकडलं. सांगण्यात तात्पर्य असं की अशा सगळ्या नातेसंबंधामध्ये आपण अडचणीत येण्याच्या शक्यता आहेत. त्यामुळे हे अलर्ट करणारी अशी गोष्ट आहे की हे सगळं तरुण मुलींनी लक्षात ठेवायला पाहिजे की आपल्यावरती कंटिन्युअस वॉच आहे आणि आपण कधीही आपण त्याचे भक्ष बनू शकतो, त्यामुळे सावध राहायला पाहिजे. सर, हे ऑनलाईन सुद्धा आता चालतं, म्हणजे कॉन्टॅक्ट केला जातो, त्या विकत घेणाऱ्या व्यक्तीशी कॉन्टॅक्ट केला जातो आणि त्यांना थोडक्यात पुरवलं जातं व्यक्ती. याबाबत तुमचा अभ्यास काय आहे?
काय आहे की तुम्ही जर नेटवरती गेलात आणि एस्कॉट सर्व्हिस म्हणून, अगदी तुम्हाला मी सांगेन प्रयोग करा म्हणून, सिंधुदुर्ग एस्कॉट सर्व्हिस म्हणून हे करा, गुगल सर्च करा, तुम्हाला घे म्हणून रेफरन्सेस येतील. अगदी सावंतवाडी एस्कॉट सर्व्हिस, मालवण एस्कॉट सर्व्हिस असं जर तुम्ही हे केलं तर घे म्हणून तुम्हाला रेफरन्स येते. काही वर्षापूर्वी ह्या संदर्भात जेव्हा हे नुकतं सुरू झालं होतं त्यावेळी आम्ही एक असा रिसर्च केला होता की आम्ही त्या एस्कॉट सर्व्हिसमधला एक नंबर पिक केला आणि त्या नंबरवरती कॉल केला. तर पलीकडच्या व्यक्तीने सांगितलं फोन पे कुछ मत बोलो, व्हॉट्सअप पे हाय भेजो. तरी पण आम्ही बोलण्याचा प्रयत्न केला पण त्याने बोलला नाही, त्याने कट केला. मग त्या व्हॉट्सअपवरती त्याच नंबरवरती व्हॉट्सअप नंबर होता तो हाय आम्ही पाठवला. हाय पाठवल्यानंतर त्याने दर पाठवले 2 तासासाठी इतके, 8 तासासाठी इतके, आणि त्याच्यानंतर त्याने 15 मुलींचे फोटो पाठवले. ह्याचा अर्थ असा, आणि तो बोलणारा माणूस हिंदी होता, म्हणजे तो सिंधुदुर्गात बसलेला नाही किंवा सिंधुदुर्गचा माणूस नाही, तो बाहेर बसलेला आहे. पण त्या 15 मुलींचे फोटो ज्या अर्थी तो इथे पाठवतो त्या अर्थी त्याने इथे त्या 15 मुली कुठेतरी ठेवलेल्या आहेत. म्हणजे हे एक ऑनलाईन एक वेगळं स्ट्रक्चर आहे की जे अशा प्रकारे कार्यरत आहे. आता त्याच्यामध्ये कोणीही ट्रॅप होऊ शकतं आणि जास्त करून ह्याच्यामध्ये ट्रॅफिकिंग म्हणतो. मुलीला व्हल्नरेबल केव्हा बनवलं जातं, जेव्हा तिला तिथल्या एरियातून नेऊन दुसरीकडे हे केलं जातं तेव्हा ती व्हल्नरेबल बनते ना. त्यामुळे ह्या सगळ्या टॅक्टिक्स म्हणजे मानवी इमोशनच्या सगळ्या टॅक्टिक आणि कोण कसं व्हल्नरेबल बनेल, कोणाला कसं ट्रॅप करता येईल ह्याचा अभ्यास त्या क्रिमिनल्सने केलेला असतो. त्यामुळे आपण हे सावध असलं पाहिजे ह्या संदर्भात असं मला वाटतं. बरोबर. आणि सर तुम्ही सांगता की हे सगळे मानसिकतेशी जोडलेल्या गोष्टी आहेत. पहिल्यांदा आधी जेव्हा मुलींना या व्यवसायात ढकललं जातं तिथून ते ॲक्सेप्ट करतात की आता आपल्याला हाच व्यवसाय करायचा आहे. ही मानसिकता नेमकी कशी असते आणि त्यावेळी नेमकं काय घडतं? म्हणजे मी ज्या मुलींशी बोललो आणि ज्या महिलांच्या बरोबर त्यांना ट्रीटमेंटसाठी म्हणून काम केलं तेव्हा माझ्या लक्षात आलं त्या सगळ्यांच्या हिस्ट्रीमध्ये त्यांना जेव्हा इंडक्शन त्यांचं केलं गेलं ह्याच्यामध्ये त्या पूर्णपणे विरोधी होत्या. म्हणजे कुठेतरी बॉयफ्रेंडने त्यांना ब्लॅकमेल केलं होतं, कुठेतरी मैत्रिणीने त्याच्यामध्ये गुंतवलं होतं आणि ह्याच्यामध्ये सुरुवातीला त्या पूर्ण रेजिस्ट करत होत्या आणि तो रेजिस्टन्स मोडून काढण्यासाठी वेगवेगळ्या मेथड्स वापरल्या गेल्या आणि आजही तशा मेथड वापरल्या जातात, नेहमीच वापरल्या जातात. तर ती जी फेज असते ती रेजिस्टन्सची फेज, त्यावेळी मुलगी तुमच्या संपर्कात येत नाही किंवा तुम्हाला तुमच्याशी बोलत नाही, कारण जेव्हा ती रेजिस्टन्सच्या फेजमध्ये असते तेव्हा ट्रॅफिकर लक्ष देऊन असतो की ती कोणीही रेस्क्यू करण्याच्या कॉन्टॅक्टमध्ये येता कामा नये किंवा अशा कोणाही माणसाकडे येता कामा नये, तिला बाहेर पडायला मिळेल, कारण तिला त्यावेळी आशा असते बाहेर पडण्याची. आणि ती जर फेजमधून ती बाहेर नाही पडू शकली तर ती ॲडॅप्ट व्हायला लागते, त्या सिच्युएशनला ॲडॅप्ट व्हायला लागते. तरी पण तिची इच्छा असते बाहेर निघण्याची, पण ती ॲडॅप्ट व्हायला लागते. आणि ॲडॅप्ट होता होता अशी एक स्टेज येते की जेव्हा तिच्या लक्षात येतं की आपले दोर तुटलेले आहेत, सोसायटी आपल्याला ॲक्सेप्ट करणार नाही. हे आपण प्रामुख्याने लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या योनिसूचितेच्या ज्या संकल्पना आहेत त्याच्यामुळे आपण महिलांचं मूल्यांकन त्याच्यावरून करतो. एक साधं उदाहरण घेऊया. एखाद्या मुलीला स्टॅप केलं आणि एखाद्या मुलीवरती बलात्कार झाला. वर्षभराने त्यांच्या दोघांच्या उंड ज्या आहेत जखमा भरून आल्या आणि त्या लग्नासाठी उभ्या राहिल्या. तर त्याच्यापैकी जिच्यावरती बलात्कार झाला आहे तिचं लग्न होण्याची शक्यता कमी आहे. ह्याचा अर्थ आम्ही व्हिक्टिमलाच आम्ही गुन्हेगार ठरवतो, तिचं डिव्हॅल्युएशन झालेलं असतं. अशा वेळी जी मुलगी प्रॉस्टिट्यूशनमध्ये गेली, प्रॉस्टिट्यूशनमध्ये अनेक वर्ष ती राहिली, तिने परत यायचं म्हटलं तर तिला आव्हानही आहेच. सोसायटी तिला ॲक्सेप्ट करत नाही आणि त्यांचं भूत हे केव्हाही त्यांच्या पुढ्यात उभं राहू शकतं. म्हणजे जेव्हा पुनर्वसनाचे प्रयत्न अर्जने सुरू केले तेव्हा सुरुवातीला पुनर्वसनासाठी हिंदुस्थान पेट्रोलियमने आम्हाला पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरायला जी हे असतात ते काम दिलं. आमची मुलगी गेली तिथं पेट्रोल भरायला लागलं आणि तिथंच बरोबर तिच्याकडे पूर्वी आलेलं एक गिराईक आलं आणि तिथं त्याने तिला टोमणा मारला, अब मॅडम पेट्रोल पंप पे खडी रह के धंदा करती है. तर हे इतकं ट्रॉमॅटायझिंग होतं आणि तिने त्याच्याशी कन्फ्रंटेशन केलं आणि तिथं जे काही हे होते त्यांनी सांगितलं उद्यापासून तू येऊ नको. तर हे एक म्हणजे पुनर्वसन भयानक आहे आणि म्हणून मग त्या मुली ॲक्सेप्टन्सच्या स्टेजमध्ये जातात. पण ॲक्सेप्टन्सची स्टेज घेतली ह्याचं कारणच असं आहे की आम्ही सोसायटीची मानसिकता अशी आहे की आम्ही त्यांना परत स्वीकारायला तयार नाही आहोत. म्हणजे त्या व्हिक्टीम आहेत हे आम्ही मानायला तयार नाही आहोत. हे मानणं मला असं वाटतं की खूप आवश्यक आहे. ब्लॅकमेलिंग तेव्हाच होणार नाही जेव्हा आम्ही ओपन हँडेड त्यांना ॲक्सेप्ट करायला तयार असू. ब्लॅकमेल कोणत्याही गोष्टीचं ब्लॅकमेलिंग आणि कोणाकडूनही काही गोष्टी घडू शकतात. इमोशनली कोणीही चुकीच्या गोष्टी करू शकतं ज्या कदाचित तुमच्या नॉर्म्समध्ये बसणार नाही. पण त्याचा अर्थ असं नव्हे की त्याला कायमचं व्हिक्टीम बनवावं. त्याला बाहेर काढण्यासाठी आपण मदत करायला पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर. पण सर, या सगळ्यावर कायमच असं बोललं जातं की हा वेश्या व्यवसाय आहे म्हणून घरंदाज महिला सुरक्षित राहतात किंवा तुमच्या महिला सुरक्षित राहतात. मग असं असेल तर एक मागणी सुद्धा होते की हा वेश्या व्यवसाय तुम्ही कायदेशीरच करून टाका. आता तुम्ही काही थायलंडची पण मागे उदाहरणं दिली होती. म्हणजे थायलंडमध्ये सेक्स पर्यटन ही संकल्पना रुजू होते. तर या सगळ्या गोष्टी कितपत योग्य आहेत आणि हे सगळं कायदेशीर करावं का, हे योग्य ठरणार आहे का? आधी आपण पहिल्यांदा बघूया की आजही भारतामध्ये भारताचा जो कायदा आहे तो त्या मुलीला प्रॉस्टिट्यूशन करण्याच्या विरोधात नाही. म्हणजे जर एखादी बाई आपल्या प्रायव्हेट प्लेसमध्ये कस्टमर घेऊन प्रॉस्टिट्यूशन करत असेल तर तिला कायदा गुन्हेगार मानत नाही. आणि हे म्हणजे हे मला असं वाटतं की हे विजन आहे आमच्या लॉ मेकर्सचं की 1956 सालचा ITPA ॲक्ट आहे, इमॉरल ट्रॅफिकिंग प्रिव्हेन्शन ॲक्ट. तर त्यामध्ये तिला हे मानलं जात नाही. पण तिच्या जीवावरती दुसरा जगत असेल तर तो गुन्हा आहे. म्हणजे तिच्या जीवावरती जर हॉटेलवाला पैसे मिळवत असेल, तिच्या जीवावरती कोणी भडवेगिरी करत असेल, तिच्या जीवावरती तिचीच 18 वर्षापेक्षा मोठी झालेली मुलं जगत असतील तर तो मात्र गुन्हा आहे. ते ट्रॅफिकिंग हे आहे ते त्यांचं गुन्हे. पण ती मुलगी कोणत्याही परिस्थितीत गुन्हेगार नाही, ती व्हिक्टीम आहे. म्हणजे हे आपण मान्य करूया. त्यामुळे जेव्हा लोक असं म्हणतात की ते लिगलाइज करा, ते ॲक्च्युअली ते कशाला लिगलाइज करायला म्हणतात? ते भडवेगिरीला लिगलाइज करायला म्हणतात, ते ट्रॅफिकर्सना लिगलाइज करा असं म्हणतात. आणि त्यामुळे ही गोष्ट ही चुकीची आहे. ही आता जो तुझा मुद्दा होता की हे सोसायटीसाठी आवश्यक आहे का, तर माझं म्हणणं असं आहे की असा कुठे अभ्यास आहे का की जो दाखवेल की प्रॉस्टिट्यूशन आहे म्हणून रेप कमी झालेत आणि पूर्वी प्रॉस्टिट्यूशन नव्हतं तेव्हा रेप जास्त होते, असं कुठे आहे का? असं नाही आहे. दुसरं असं मी म्हणेन की समजा आपण असं गृहीतही धरलं की ह्या घरंदाज महिलांचे रक्षण आहे, मग मोठं सामाजिक काम झालं ना. मग आमच्या घरातली आम्ही मुलगी पाठवू? नाही पाठवणार ना. म्हणजे मग हे आपण दुसऱ्याचं दुःख, दुसऱ्याची वेदना किंवा शोषिताची वेदना त्याला सुदिंग व्हावी, सुसह्य व्हावी म्हणून आपण त्यांना असं म्हणतो की काय, असं मला हे वाटतं की असा विचार करायला पाहिजे. बरेच लोक थायलंडचं उदाहरण देतात. ॲक्च्युअली कसं असतं, परदुःख शीतल असतं. दुसऱ्याच्या घरात काही घडलं तर आपल्याला काही वाटत नाही. थायलंड आणि आपण पुरुषसत्ताक मानसिकतेकडूनच या गोष्टीकडे बघतो म्हणून आपल्याला ते लक्षातही येत नाही. थायलंडचे लोक उदाहरण देतात पण थायलंडची पूर्ण इकॉनॉमी त्याच्यावरती आहे असं सांगतात. पण मी दुसरं उदाहरण देईन. नॉर्डिक मॉडेल आहे 1999च्या आसपास स्वीडन ह्या देशाने, आणि स्वीडन, नॉर्वे यांनी एक मॉडेल हे केलं की त्याच्यामध्ये त्यांनी केलं की त्या महिलेला पूर्णपणे डिक्रिमिनलाइज, ती व्हिक्टीम आहे हे ॲक्सेप्ट करा. दुसरं त्यांनी केलं की जो सेक्स बाय करायला आलेला आहे तो ऑफेंडर आहे. मला असं वाटतं की इथं मी थोडंसं डायव्हर्शन करतो की आपण आपल्या घरात मुलींना जितकं सांभाळतो तितके मुलांवरती संस्कार करत नाही. म्हणजे मुलांवरती हे संस्कार करण्याची गरज आहे की तुझ्या समोर येणारी प्रत्येक मुलगी ही तू तिला माणूस म्हणून बघितलं पाहिजे, ती विकत घ्यायला किंवा वस्तू म्हणून तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन गेला पाहिजे. म्हणून जे बायर येतात, म्हणजे आपल्या सोसायटीमध्ये बायर आहेत ना, विकत घ्यायला, त्यांना गंमत तुला वाटेल की वेश्येसाठी जे काही शब्द आहेत ते सगळे शिवाय आहेत, पण तिच्याकडे जाणाऱ्या क्लायंटसाठी क्लायंट, गिराईक असे सोफिस्टिकेटेड शब्द आहेत. कोणीही त्याला अपमान, तुच्छतेने बघत नाही आहे. खरं तर ह्याला सेक्स ऑफेंडर म्हटलं पाहिजे आणि त्या ह्याच्यामध्ये क्रिमिनलाइज केलं गेलं नॉर्डिक मॉडेलमध्ये. तिसरी गोष्ट होती की मुलींचं रेस्क्यू करा आणि त्यांचं पुनर्वसन करा. त्यांच्याकडे एक चांगलं आहे की त्यांच्याकडे वेगवेगळ्या सोशल स्कीम आहेत, त्यामुळे त्याच्यात बाहेर निघाल्यानंतर त्यांना हे होतं. आणि चौथा पॉईंट त्यांच्याकडचा होता तो अवेअरनेस क्रिएट करा. आम्हाला इथं जे जाणवलं अर्जमध्ये ते तुम्ही जर त्यांना व्यवस्थित व्यवसाय देऊ शकलात तर त्याच्यासाठी येतात. म्हणजे आजही म्हापसा मार्केटमधल्या 5 मुली आमच्या युनिटमध्ये आहे, नुकतं युनिट सुरू झालं आहे. ह्या 5 मुली ज्या आहेत त्यांची जी मिळकत होती ती महिन्याची मिळकत लाखाच्या आसपास होती आणि त्या मुली आज कष्टाचं काम करायला 15,000वरती काम करायला तयार झाल्या. म्हणजे किती व्हास्ट आहे. म्हणजे जी आपली पूर्वग्रह आहे ना की ह्या मुली पैशासाठी करतात, हा पूर्णपणे चुकीचा आहे. तुम्ही या म्हणजे गेली म्हणजे 2006 पासून सतत काम चालू आहे. पहिल्यांदा लॉन्ड्री होती जी जवळपास करोनापर्यंत लॉन्ड्री चालली की ज्याच्यात महिलांनी ते एक्झिट करून त्यांनी पुनर्वसनाचं हे केलं. त्यामुळे पुनर्वसनाचा जर आपण चांगलं पॅकेज दिलं त्यांना, म्हणजे जिथं आर्थिक त्यांचं पुनर्वसन होईल, पण रेसिडेन्शियल नाही, म्हणजे कंट्रोल करून कुठेतरी बंदिस्त दरवाजामध्ये असं नाही. त्यांनी सोसायटीमध्ये राहावं, सोसायटीमध्ये त्यांचे इश्यू येतील, त्या इश्यूसाठी कोणीतरी त्यांना सपोर्ट सिस्टीम असावी.
हे जर आपण करू शकलो तर त्यांना बाहेर निघण्याच्या शक्यता आहे. दुर्दैव असं आहे की आपला जे स्टॅटिस्टिक आहे आपल्या देशाचं, ते तासाला 4 मुली सेक्स ट्रॅफिकिंगमध्ये ढकलल्या जातात. म्हणजे इंडक्शन होतं तासाला 4 मुली, म्हणजे वर्षाला 35,000 मुली पूर्ण देशामध्ये या धंद्यात ढकलल्या जातात नव्याने. आणि रेस्क्यू किती मुली होतात? जेमतेम 1,500 मुली रेस्क्यू होतात. उरलेल्या मुली तिथंच राहतात. पण इथं मला असं वाटतं की माझ्यासारख्या सामान्य माणसाची किंवा एकंदरीत समाजाची ही मानसिकता होण्याची गरज आहे की ह्या मुलींना आपण ॲक्सेप्ट केलं पाहिजे माणूस म्हणून आणि व्हिक्टीम म्हणून. त्या पीडित म्हणून एकदा ॲक्सेप्ट केलं की त्यांच्या पुनर्वसनासाठी आपण व्यापक ह्याने विचार करू लागू. मी पण तसा नव्हतो. म्हणजे मी असं सांगेन की ह्या अर्थसंस्थेशी संबंध नाही आला नव्हता तोपर्यंत माझ्याही डोक्यात ज्या समाजामध्ये संकल्पना असतात त्याच संकल्पना होत्या. म्हणजे तू म्हणालीस त्याप्रमाणे त्या ढाली आहेत हे डोक्यात होतं, त्या सेक्स वर्कर आहेत हे डोक्यात होतं, पण त्या एक्सप्लॉयटेड आहेत हे मला कधी लक्षात नाही आलं. जेव्हा त्या मुलींशी भेटलो, बोललो आणि त्यांना त्याच्यामध्ये म्हणजे काही वेळा असं होतं की त्यांना चंगळवादी आहे म्हणून ते त्याच्यात जातात, त्यांना हायपर सेक्शुअलिटी असं कुठेही मला आढळलं नाही. उलट एका बाईने मला असं सांगितलं की विकृती आम्हाला नाही, विकृती आमच्याकडे नाही कस्टमरना असते. जो अपने वाइफ के साथ जो नहीं कर सकता ना वो करने के लिए हमारे पास आता है. हे जे आहे ना परवर्टेड आहे, सॅडिस्टिक हे आहे, ते करायला लोक येतात. आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की लोगों को लगता है इसमें मजा है, लेकिन जिसके मुंह से बास आती हो, जिसके बदन से बदबू आते हो, उसके साथ सोना आसान नहीं है. हे ज्या त्यांच्या वेदना आहेत ह्या जेव्हा मी त्यांच्याकडून ऐकल्या तेव्हा माझ्यामध्ये बदल झाला. म्हणजे माझी बघण्याची दृष्टी बदलली. आणि त्यामुळे मला असं वाटलं की हे आपण बोललं पाहिजे, लिहिलं पाहिजे. आजही जेव्हा तू मला ह्या इंटरव्ह्यूसाठी बोलवस तेव्हा मला हे वाटलं की हे आपण लोकांच्या पुढ्यात मांडावं आणि बोलावं. पण सर अर्जबरोबर तुम्ही जेव्हा काम करत होता तेव्हा असे अनेक गोष्टी असतील किंवा अनुभव तुम्ही घेतले असतील, ते नेमके काय होते? कारण ते सुद्धा आपल्या प्रेक्षकांना सांगणं तेवढंच गरजेचं आहे, तरच त्यातली भयंकर वास्तव जे म्हणू शकतो, भयांटा आपण जे सांगू शकतो ते अधिक चांगल्या पद्धतीने पोचवू शकतो. मी एक तुला स्टोरी सांगेन जे अलीकडेच म्हणजे ज्यावेळी आम्ही सगळे हे 2025च्या न्यू इयरची तयारी करत होतो त्या 31 डिसेंबरला आमची कार्यकर्ती हॉस्पिटलमध्ये होती लिटरली. कारण म्हापशातल्या मार्केटमध्ये असलेली एक बाई वारली. तिची स्टोरी अशी होती, म्हणजे ते सगळं प्रसंग इतका माझ्यासाठी हे होता की किती भयानक आहे ते. ही मुलगी बंगालमध्ये घरामध्ये तिचे आई वडील वारले आणि मग भाऊ होता, भावाचं लग्न झालं, भाऊजाई आली. हे लहान असतानाच हे झालं, म्हणजे भावामध्ये आणि तिच्यामध्ये बरेच अंतर होतं. पण भाऊजाईने कटकट करायला सुरुवात केली आणि तितक्यात तिला कोणीतरी मेड म्हणून घरात काम करायला, छोट्या मुली हे करतात ना तसं तिला पुण्यामध्ये आणलं. पुण्यामध्ये ती मोठी झाली आणि तिथंच तिचं कोणाशी तरी अफेअर झालं. तिने लग्न केलं. लग्न करून ती पुण्यात राहायला लागली. अर्थातच रोजंदारीवरती काम करणारा तो माणूस, झोपडपट्टीतच ती राहत होती. तिला एक मुलगी झाली आणि त्याच्यानंतर दुर्दैव असं की तिचा नवरा अपघातामध्ये वारला. अपघातामध्ये वारल्यानंतर ती तिथे त्या छोट्या मुलीला घेऊन कसं तरी काहीतरी हे करत होती. तिच्या संपर्कात दुसरा एक बंगाली माणूस आला आणि त्या बंगाली माणसाबरोबर ती लिव्ह इनमध्ये राहायला लागली. आणि तो मला तिला म्हणाला की गोव्यामध्ये चांगला पैसा मिळतो, आपण काम करायला गोव्यात जाऊया. आणि तो तिला कामाच्या निमित्ताने म्हणून गोव्यात घेऊन आला आणि आणल्याच्या दुसऱ्याच दिवशी त्याने म्हापसा मार्केटमध्ये तिला उभी केली. म्हणजे ज्याच्यावरती तुम्ही विश्वास टाकला, म्हणजे ही पूर्ण वल्नरेबल आहे ना, कोणी सपोर्ट सिस्टीम नाही आहे आणि तुम्ही ज्याच्यावरती विश्वास टाकला त्यानेच तुमचं ट्रॅफिकिंग केलं आणि ते तुम्हाला आणून इथं विकलं. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तिला त्याच्यानंतर आणखी एक मुलगी झाली. आता तिला 2 मुली, म्हणजे मोठी मुलगी, आणि आता जेव्हा ती वारली तेव्हा तिची मोठी मुलगी 9 वर्षाची आणि धाकटी मुलगी 3.25 वर्षाची अशी सिच्युएशन होती. आणि तिला हे माहिती होतं की हा नवरा ज्या प्रकारे आपल्याला फोर्स करतो त्या मुलींचं संरक्षण व्हायला पाहिजे. म्हणून ती आमच्या सोशल वर्करकडे तिने त्यांचे डॉक्युमेंट पण दिले, ह्यांना कुठे ते बोर्डिंगमध्ये घाल आणि ते बोर्डिंगमध्ये त्यांना शिकू दे, माझी छाया त्यांच्यावरती नको होऊ दे. आणि त्या गडबडीमध्ये तिला नोव्हेंबरमध्ये डोकेदुखी सुरू झाली आणि डोकेदुखी सुरू झाली. ती हॉस्पिटलमध्ये गेली, कॅज्युअली घेण्यात आलं. कारण तुम्ही ज्या क्लासमधले असतं त्याप्रमाणे हे होतं ना. आणि आपण साधारणपणे आउटसाइडरशी वागताना कशा प्रकारे वागतो, म्हणजे आउट ऑफ स्टेट असेल तर तिथं तिला पेनकिलर वगैरे दिलंय. तिने तसंच हे काढलं, अंगावरती काढलं आणि एक दिवस ती बेशुद्ध झाली आणि पुढे तिला ॲडमिट केलं आणि 8 दिवसात ती वारली. आता ज्यावेळी ती वारली तेव्हा ह्या 2 मुली आणि त्या आमच्या सोशल वर्करच्या दोन्ही हाताला धरून बसल्या होत्या. कारण जो माणूस तिच्याबरोबर राहत होता तो माणूस म्हणायचा, हे माझा बँक बॅलन्स आहे,
हे पुढे मला हे करण्याचे हे आहेत ह्या 2 मुली. म्हणजे इतक्या प्रवृत्तीने माणसं, म्हणजे मला ते फारच हे होतं की त्या मुलींसाठी आभाळ नाही, म्हणजे काहीच नाही असं. म्हणजे मला त्याच्यानंतर 2-3 दिवस झोपच नाही लागली त्या मुलींचा विचार करून की कशा प्रकारे, म्हणजे त्या आमच्या सोशल वर्करला ज्या प्रकारे बिलगून बसल्या होत्या, कारण ती जायची त्यांच्याकडे, रॅपो होता. तर त्याच्यानंतर मग त्यांना ह्याच्यामध्ये म्हणजे चाइल्ड वेलफेअर कमिटी वगैरे हे आहेत, त्यांना ताब्यात घेतलं वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. पण प्रश्न असा आहे की ह्या सगळे जे अनुभव आहेत की वर्स्ट सिच्युएशनमधून ह्या मुली आल्या. दुसरं मला जे जाणवलं ते असं की त्याच्यातून बाहेर पडण्याच्या प्रक्रियेमध्ये, म्हणजे सुरुवातीला मला हेही माहिती आहे, म्हणजे जेव्हा ते रेस्क्यू होतात तेव्हा ते हॉस्टाईल असतात, कारण त्यांनी फार वाईट अनुभव घेतलेले असतात. म्हणजे त्यांना, म्हणजे आपण असं म्हणतो की त्यांनी पोलिसकडे जावं, त्यांनी आपले कंप्लेंट करावं, पण एवढं सोपं नाही आहे ना. म्हणजे आपण साधं आपली एखादी हे घेऊन आपण एखाद्या सरकारी ऑफिसमध्ये गेलो तर आपली कामं किती होऊ शकतात याचा आपल्याला अनुभव आहे. अशा वेळी एक पूर्ण व्हिक्टीम आणि ज्याच्याकडे बघण्याचा दृष्टी. मी आणखी एक गोष्ट सांगेन. झालं असं की ह्याला एक 10-11 वर्ष झाली की एक मुलगी जी गोव्यामध्ये आणली होती आणि तिला त्याचा सगळ्याचा कंटाळा, तिला बाहेर पडायचं होतं, तिला पळण्याचा चान्स मिळाला आणि ती आली आणि बरोबर म्हापसा स्टँडवरतीच आली. तिच्यामध्ये मिनी स्कर्टमध्ये ती होती आणि तिथं ती हे विचारत होती आणि ती आली तेव्हा उशीर झाला होता, गाडी काहीच नव्हती. तर तिथं साधारणपणे माणूस जाग आहे तिथं उभा राहतो, तिथं एक वडापावची गाडी होती, तिच्याजवळ ती उभी राहिली. तिथं एक पोलीस आला आणि पोलिसने तिला हे विचारलं की ते हे आहे आणि तर तिने ते डिनाय केलं पूर्ण. त्याच्यानंतर पोलीस पेट्रोलिंग व्हॅन घेऊन आला आणि तिला बसून त्याने पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेला. पोलीस स्टेशनमध्ये त्याने तिच्याशी ओरल सेक्स केला. म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये, म्हापसा पोलीस स्टेशनमध्ये हे घडलं. आणि त्याच्यानंतर त्यांनी दुसऱ्या दिवशी तिला रेस्क्यू दाखवली, मात्र पेडण्यातून. आणि त्याच्यानंतर असं झालं की जेव्हा तिचं जबानी घेतली गेली त्यावेळी ती एका कमिटीच्या पुढ्यात घेतली गेली आणि त्यावेळी आमचे अरुण पांडे तिथं होते आणि त्यावेळी जबानी घेताना तिने जेव्हा हे सांगितलं तेव्हा तिने ही डिटेल स्टोरी सांगितली. ती त्यावेळीचे एक DIG होते, खूप संवेदनशील माणूस होता, त्यांना सांगितले. ते स्वतः DIG तिथं आले आणि त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये सांगितलं की बेटा मेरे डिपार्टमेंट से गलती हुई है, मुझे हो सके तो माफ करना. म्हणजे एवढं त्यांचं, म्हणजे मला त्या DIGविषयी खूप आदर वाटला. ती केस लढत त्यांना राहावी लागली आणि आत्ता म्हणजे एक ह्या 3-4 महिन्यापूर्वी निकाल आला आणि तो जो पोलीस आहे तो दोषी ठरला. पण ह्याच्यासाठी एक सातत्याने फाईट देण्याची तयारी पाहिजे ना. ती फाईट तिने दिली, कारण तुम्हाला कोर्टाच्या तारखा लागतात, तुम्हाला तिथे जाऊन डिपॉझिट करावं लागतं, तुम्हाला क्रॉस करतात, ते म्हणजे तुमचं स्टेटमेंट डिपॉझिट करावं लागतं, ते क्रॉस करतात, त्याला परत तोंड द्यावं लागतं आणि तुमच्या सहाय्याला कोणीच असणार नाही, अशावेळी तुम्हाला ते सगळं करावं लागतं. ते तिने हे केलं. तर मला असं वाटतं की हे पण मी त्यांच्याकडून जिद्दीने बाहेर पडण्याची हे जे आहे ना, म्हणजे वर्स्ट सिच्युएशन, हे पण मी त्यांच्याकडून शिकलो. म्हणजे मी असं म्हणेन की हा माझ्या शिक्षणाचा भाग होता आणि त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी म्हणून जे प्रयत्न आणि त्याच्यामध्ये होणारे ट्रॉमा. म्हणजे एका मुलीचं मी सांगतो, ती म्हणाली की असं नाही होत की आम्ही रेस्क्यू झालो आणि आमचं चांगलं झालं, इंटरव्ह्यू काही म्हणजे इंटरव्हल असतो ना सिनेमात, इंटरव्हलच्या आधी प्रॉब्लेम असतात आणि इंटरव्हल नंतर सुटका होते, असं नाही होत म्हणाली ती. ते भूत केव्हाही उभं राहतं. ती देवदासी म्हणून डेडिकेट केली गेली होती आणि तिचे वडील तिच्याकडे राहतात. तर ते दारू पित होते. तेव्हा तिने त्यांना म्हटलं की दारू पिऊ नका. आता ती रेस्क्यू होऊन 20 वर्ष झाली आहे, ती कमावती आहे, आईवडिलांना ती सांभाळते आहे. तर बापच तिला म्हणतो, अरे तू मुझे क्या बोलेगी, तू तो रंडी थी. किती ट्रॉमॅटायझिंग असेल याचा विचार करा. म्हणजे हे आपण समजण्याच्या आणि कल्पनेच्या पलीकडचंच आहे. तर ते मला तिथं गेल्यानंतर दिसलं. सुरुवातीला म्हणजे मी जे मगाशी म्हटलं ना की त्यांनी बाहेर निघावं किंवा रेस्क्यू केल्यानंतरची त्यांची प्रतिक्रिया, त्यांचा विश्वासच बसणार नाही ना. त्यांना अनुभवच जर सगळ्यांचे असे आले असतील तर त्यांचा विश्वास कसा बसणार. त्यामुळे जेव्हा त्यांना रेस्क्यू करून शेल्टर होममध्ये ठेवलं जातं तेव्हा आम्ही जेव्हा काउन्सिलर म्हणून सुद्धा गेलो तर त्या हॉस्टाईल असतात, नाही बोलत, कारण विश्वास संपादन करायला बराच वेळ जातो. कारण त्यांचे जे जुने अनुभव असतात आणि त्यांना ट्रॅफिकच जवळचा वाटतो, कारण तो सोडवणारा, बाकीची यंत्रणा तुम्हाला त्रास द्यायलाच आहे असं त्यांना वाटायला लागतं. आणि बघण्याचाही दृष्टिकोन सगळ्यांचा असा असल्यामुळे, नात्याच्या माणसांचा सुद्धा असा असल्यामुळे तो विश्वास संपादन करायला हे लागतो. पण विश्वास संपादन होतो, मुली त्याच्यातून बदलतात आणि त्याच्यातून बाहेर निघतात. हां, आता ज्यांना तसा सपोर्ट सिस्टीम मिळते ते, आणि जे अनफॉर्च्युनेट आहे ज्यांना ती सपोर्ट सिस्टीम मिळत नाही ते बिचारे त्याच्यातच राहतात. पण मला त्याच्यातून एक आशावादी हे वाटतं. त्यामुळे मी याचा वेगवेगळ्या ह्याच्यावरती हे करेन. एक असेल की प्रिव्हेंट करणं, म्हणजे कोणीही नवीन मुलीने ह्याच्यामध्ये जाऊ नये, ह्याच्यासाठी स्वतःला सांभाळणं की कोणी तुम्हाला व्हिक्टीम करू नये.
दुसरं मला असं वाटतं की ज्या मुली त्याच्यामध्ये आहेत त्यांना बाहेर पडण्यासाठी, त्या स्वतः बाहेर पडणं खूप कठीण आहे, त्यांना ज्या ज्यावेळी शक्य असेल त्यावेळी मदत करणं हे एक. आणि त्यांच्या पुनर्वसनासाठी म्हणजे एक प्रभात स्कीम अर्जने बनवली होती आणि ज्याची सुप्रीम कोर्टाला सुद्धा सादर करण्यात आली की पुनर्वसनासाठी काय करावं. तर त्याच्यामध्ये एक असं होतं की तुम्ही कोणत्या तरी NGO किंवा काही हे असं असावं की जिथं तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला मिळते. म्हणजे प्रत्येक डिस्ट्रिक्ट लेवलवरती हे असावं की जिथं, आणि ते विक्टिम फ्रेंडली असावं. आपली सिस्टीम विक्टिम फ्रेंडली नाही आहे. म्हणजे इवन आपण हॉस्पिटलमध्ये गेलो तरी पेशंट फ्रेंडली सिस्टीम नाही आहे. म्हणजे हे दुर्दैव आहे. त्यामुळे हे जर बनलं विक्टिम फ्रेंडली आपण जर बनलं आणि आपण ह्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला तर मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी बदलेल. इथं बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे, ह्याच्यामध्ये लोकांना नाट्यमयता वाटते. म्हणजे एक घाव दोन तुकडे करू आणि हे पूर्ण आम्ही नाहीसं करू, तर हा पण भ्रम आहे. हे इतकं सोपं नाही आहे की आपण काही पोलिसी कारवाई करून हे आम्ही थांबवू शकतो. त्याच्यासाठी तुम्हाला वेगवेगळे अप्रोच करावे लागणार. म्हणजे वेगवेगळे म्हणजे काय, विक्टीम होऊ नये ह्याच्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागणार आणि त्याच्यासाठी लोकांना तुम्हाला सावध करावं लागणार. दुसरं आहे की जे ट्रॅफिकर आहेत त्यांना पूर्ण, म्हणजे जेव्हा ते रेस्क्यू होतात तेव्हा केसचा पूर्ण निकाल लागण्यासाठी जो पाठपुरावा करायला पाहिजे आणि ट्रॅफिकरला सिग्नल गेला पाहिजे की अटक होणार आणि आपल्याला शिक्षा होणार. म्हणजे आतापर्यंतच्या ह्याच्यामध्ये फार कमी ट्रॅफिकरना शिक्षा झालेली आहे, तर ती ट्रॅफिकरना शिक्षा होणार इथपर्यंत मेसेज पोचला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ज्या मुली त्याच्यातून एक्झिट करतायत त्यांच्या पुनर्वसनासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. सर, एक शेवटचा आता प्रश्न, पुनर्वसन जर तुम्ही आता म्हणत असाल तर ते पुनर्वसन कशा पद्धतीने होणं गरजेचं आहे? कारण ते काही महिन्यांसाठी करून आपल्याला चालणार नाही आहे. त्याचे पुढच्या अनेक वर्षांमध्ये त्या तिथे सस्टेनेबल राहू शकतात, आपल्या पायावर उभ्या राहू शकतात. यासाठी आपण विचार करणं गरजेचं आहे. तर यासाठी आपल्याला काय करायला हवं असं तुम्हाला वाटतं? म्हणजे अर्जचा आमचा जो अनुभव आहे तो असा आहे की जर त्यांना आम्ही पहिल्यांदा लॉन्ड्री चालवली आणि आता पेपर बॅगचं युनिट आहे, तर त्याच्यामध्ये त्यांना पहिल्यांदा आम्ही हे दिलं की तुम्ही तिथं काम करायला या ॲज अ वर्कर. तुम्ही कुठच्याही फॅक्टरीमध्ये जाता तसे कुठचाही वर्कर कुठच्याही फॅक्टरीमध्ये जसं जातो तसं तुम्ही आमच्याकडे या. आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमची कोणीही चेष्टा होणार नाही, कोणी तुमचे हे करणार नाही, ह्याच्यासाठी एक हे बघितलं जातं. म्हणजे तिथं स्ट्रिक्ट असते. आम्ही युनिटमध्ये हे ठेवलं आहे की कोणीही तिच्या पूर्वीच्या धंदा करण्याच्या ह्याच्यातून कोणीही तिला बोलायचं नाही. म्हणजे ते आपण समजून घ्यायचं, म्हणजे हे पथ्य पाळलं पाहिजे. आम्ही जेव्हा पेट्रोल पंपावरती हे केलं तर त्यांनी ॲक्सेप्ट केलं, पण तिथं जेव्हा पब्लिकचा प्रश्न येतो तेव्हा तो आमच्यासाठी इश्यू आला. किंवा आम्ही मोलकरणी, म्हणजे काही जणी मोलकरणी व्हायला सुद्धा तयार झाल्या, तर तिथं सुद्धा आम्हाला त्यांचा पास्ट कळल्यानंतर लोकांचा जो रिस्पॉन्स होता तो आम्हाला लक्षात आला की तो प्रॉब्लेमॅटिक आहे. त्यामुळे त्यांच्या ह्याच्यासाठी पुनर्वसनासाठी असंच एक हे पाहिजे की जिथं त्यांचा संपर्क म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये तरी असा येऊ नये. एकदा त्याच्यातून बाहेर निघाल्या आणि त्याच्यातून सीझन झाल्या की आता आपण फेस करू शकतो अशा परिस्थितीमध्ये आल्या. कारण सुरुवातीच्या वर्षभर तरी त्यांना तो प्रॉब्लेम असणार. आणि त्याच्यानंतर म्हणजे आम्ही जेव्हा ती लॉन्ड्री चालवली तेव्हा लॉन्ड्रीतून तयार होऊन मुली बाहेर कामाला गेल्या ना, वेगवेगळ्या ठिकाणी गेले, कारण त्यांना तो कॉन्फिडन्स आला. आणि हे होत असताना त्यांच्या घराचा काही इश्यू असेल, त्यांचे काही कागदपत्र असतील, आणखी काही असेल, ह्याच्यासाठी सोशल वर्कर मदत देत राहिला. त्यामुळे आम्ही हे सिद्ध करू शकलो. मला असं वाटतं की त्यांना जर आपण वर्करसारखं काम देऊ शकलो, म्हणजे कोणत्याही एखाद्या फॅक्टरीमध्ये आपण जसं काम देतो तसं देऊ शकलो, तर त्या मुली एक्झिट करतात. पण ती पहिली पायरी. आणि त्याच्यानंतर त्यांना जेव्हा कॉन्फिडन्स येतो तेव्हा ते कोणत्याही क्षेत्रामध्ये जाऊ शकतात. आणि कोणतेही म्हणजे लॉन्ड्री सुरू करताना अर्जच्या जे हे होते कार्यकर्ते होते त्यांना बराच रोल हे करावा लागला. पण शेवटी असं व्हायला लागलं की त्या मुलीने मॅनेजर रोल घेतला. म्हणजे मॅनेजर रोल म्हणजे लॉन्ड्रीसाठी कलेक्शन करण्यापासून ते धुवून पुन्हा पाठवण्यापर्यंत आणि त्याचं ॲडमिनिस्ट्रेशन बघण्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी त्या मुलीने स्वतःच करायला सुरुवात केली. तर हा जो कॉन्फिडन्स आणि त्या कॉन्फिडन्सच्या आधारे त्या बाहेर निघायला लागल्या. तर मला असं वाटतं की हे सरकार नक्कीच करू शकेल. म्हणजे ह्याला काही NGO पुऱ्या पडणार नाही. हे सरकारनेच एक पॉलिसी म्हणून ह्याच्याकडे बघितलं पाहिजे आणि पॉलिसी म्हणून जर हे केलं तर हे बदलू शकेल असं मला वाटतं. बरोबर सर. जसं सरांनी सांगितलं तसं वेश्या व्यवसाय हा एक संघटित गुन्हा आहे. मात्र हे करत असताना तिथं आपली मानसिकता बदलणं, त्यांचं पुनर्वसन या सुद्धा तितक्याच महत्त्वाच्या गोष्टी आहे. आणि सरकारनं यावर लक्ष केंद्रित करणं आणि त्यासाठी उपाययोजना करणं हे त्यांच्याच हातात आहे. हे विसरून आपल्याला चालणार नाही. सर, धन्यवाद, तुम्ही आलात.
महत्त्वपूर्ण विषयावर आज चर्चा झाली आणि मला असं वाटतं याचा उपयोग आपल्या दर्शकांनाही होईल आणि जर अशा प्रकारच्या गुन्हे आपल्या आजूबाजूला घडत असेल तर त्यावर रोख लावणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे असं मला वाटतं. तर आपण आता इथंच थांबूया. तोपर्यंत पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.